तर जिल्ह्यामध्ये ते एकमेव असे आमदार आहेत की ते माननीय अजितदादा पवारांबरोबर आहे. स्वाभाविक त्यांना जोडीदार हवा आहे, पण दुर्दैवाने त्यांना अजून तरी कुणी प्रतिसाद देत नाही आहे. तर कार्यालय हे ईश्वरबाबू जैन यांच्या नावावर आहे आणि त्या कार्यालयामध्ये वर 8.5 कोटीपर्यंत हे कर्ज कोणी फेडत नाही तोपर्यंत तरी राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय हे शरद पवार साहेबांच्या आमच्या गोटामध्येच राहणार आहे. काय सांगाल, काल मंत्री अनिल पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये त्यांनी म्हटलेलं की तुम्हाला आवाहन केलं त्यांनी अजितदादांच्या गोटामध्ये येण्याच्या संदर्भात. अनिलदादा अलीकडे जर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये ते एकमेव असे आमदार आहेत की ते माननीय अजितदादा पवारांबरोबर आहे. स्वाभाविक त्यांना जोडीदार हवा आहे आणि त्यामुळे ते प्रत्येकालाच आता आव्हान करता आहेत. याचा अर्थ असा आहे की अजून तरी या विभागामध्ये अजित पवार साहेबांकडे कुणी गेलेलं नाही आहे आणि त्यामुळे पक्ष संघटना मजबूत केली पाहिजे आणि अजितदादांना हे दाखवून दिलं पाहिजे की बा माझ्याबरोबरही काही ताकद या विभागामधली आहे. हा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे, पण दुर्दैवाने त्यांना अजून तरी कुणी प्रतिसाद देत नाही आहे. म्हटलेलं आहे की आतापर्यंत बडे नेते राहिलेले आहेत आपल्यासारखे, मात्र राष्ट्रवादीचे एकमेव आमदार ते निवडून आणू शकलेले, राष्ट्रवादी वाढू शकले नाही असं त्यांनी. राष्ट्रवादीचे बडे नेते कोण होते इथे? कारण मी तर राष्ट्रवादीत नव्हतो, मी नंतरच्या कालखंडात अगदी 1 वर्षापूर्वी राष्ट्रवादीमध्ये आलो आणि अनिलदादा पण राष्ट्रवादीत नव्हते. अनिलदादा पण भाजपमध्येच काम करत होते आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे बडे नेते असे की जे कोणी मंत्रिपदावर होते किंवा असे राहिले, अशापैकी फक्त गुलाबरावजी देवकर होते, त्यांनाही 10 वर्ष होऊन गेले मंत्रिपदावर राहून. अलीकडच्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी जनमानसामध्ये आहे, मतदारांमध्ये राष्ट्रवादीचा प्रभाव आहे, म्हणून सहकारामध्ये असेल का जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये असेल, मधल्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला चांगला प्रतिसाद या जिल्ह्यामध्ये मिळाला आणि 2019 नंतर विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकाच झाल्या नाही, त्यामुळे या ठिकाणी कुणाची किती ताकद आहे हे तर निवडणुकामध्ये स्पष्ट होईल. त्यांनी असं पण म्हटलंय काल की काँग्रेसचे आमदार जे आहेत राज्यातले ते राष्ट्रवादीच्या संपर्कात आहे आणि लवकरच ते अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रवेश करते पक्षामध्ये. अलीकडचं काँग्रेसचं वातावरण पाहता आणि कर्नाटकमधला विजय लक्षात घेता काँग्रेसमधून कुणी आता राष्ट्रवादीमध्ये जाईल किंवा अन्य पक्षात जाईल अशी स्थिती मला तरी वाटत नाही. उलट काँग्रेसमुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या, त्यामुळे भावी कालखंडामध्ये शिवसेना राष्ट्रवादी किंवा भाजपमधून काँग्रेसमध्ये कोणी दिलं तर गेलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आहे की राष्ट्रवादीचं जे जळगावचं कार्यालय आहे हे अजितदादांच्या गटाला द्यावं असं त्यांनी मागणी केलेली आहे. जळगावचं कार्यालय हे ईश्वरबाबू जैन यांच्या नावावर आहे आणि त्या कार्यालयामध्ये वर 8.5 कोटी रुपयाचं कर्ज आहे. बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं 8.5 कोटीचं कर्ज आहे. आत्ताच आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया हे ईश्वरबाबूंना भेटून आले आणि त्यांनी सांगितलं की मी माननीय शरद पवार साहेबांबरोबर आहे आणि जोपर्यंत ईश्वरबाबू शरद पवार साहेबांबरोबर आहे आणि जोपर्यंत हे कर्ज कोणी फेडत नाही तोपर्यंत तरी राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय हे शरद पवार साहेबांच्या आमच्या गोटामध्येच राहणार आहे. कुणाला असं वाटत असेल की आम्हाला घ्यायचं आहे तर त्याला ईश्वरबाबूंची संमती असल्याशिवाय ते कार्यालय वर्ग होणार नाही. आज तर ईश्वरबाबूंनी रवींद्र भैयांकडे हे सांगितलेलं आहे की मी शरद पवार साहेबांसोबत आहे. काल मनीष जैन यांनी रावेर मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे, भाजपची क्रिया असू शकते का काही? आता त्यांनी इच्छा व्यक्त केली ते आधी एक वेळ आलेले होते ने निवडणुकीच्या मैदानात आणि त्यावेळेस बऱ्याचशा मताधिकाऱ्यांना ते हरले होते. परत आता त्यांची अपेक्षा झाली असेल की तिन्ही जरी पक्ष एकत्र झाले तर लोकसभेसाठी आपण निवडून येऊ शकतो,
माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. राष्ट्रवादीचं कार्यालय देणार का तुम्ही? अजितदादा गटाला दिलं जाईल कार्यालय. राष्ट्रवादीचं कार्यालय दिलं जाईल का म्हणलं? त्यांनी आता मी सांगितलं ना, ईश्वर बाबूंच्या इच्छेवर आहे. त्याच्यावर 8.5 कोटीचं कर्ज आहे. जो कर्ज भरेल त्याला देतील कदाचित ते, नाही का? एक त्या दिवसेंदिवस कर्ज वाढत आहे, त्यामुळे ईश्वर बाबूच याच्याबद्दल निर्णय घेऊ शकतील काय आहे ते. सदाभाऊ खोत यांनी काल शरद पवारांबद्दल शैतानाचा शब्द वापरलेला आहे, शैतानाचा शब्द वापरलेला आहे शरद पवारांबद्दल सदाभाऊ खोत यांनी काल. अलीकडे कोणी काय बोलावं याचं काही बंधन राहिलेलं नाही. कोणी शैतान म्हणतो, कोणी पप्पू म्हणतो, कोणी काही म्हणतो. त्यामुळे राजकारणाचा स्तर आता इतका खालचा गेलेला आहे की जनमानसामध्ये आता चीड निर्माण झाली आहे आणि किळस निर्माण झाली आहे या लोकांविषयी. काहीतरी स्टँडर्ड असलं पाहिजे, काही शब्दांचा वापर नीटपणे विचारपूर्वक केला पाहिजे. पण अलीकडे बहुतांशी पक्षांमध्ये ही भूमिका अशी दिसते आहे की त्यांनी आता हे सोडूनच दिलेलं दिसतं आहे, आणि त्यामुळे असे शब्द वापरणं हे योग्य नाही आहे. शरद पवार साहेबांचं राजकीय जीवन आणि त्यांची उंची लक्षात घेता सदाभाऊ खोत हे कुणाच्या तरी पक्षाच्या सोबत गेले म्हणून मंत्री झाले होते. शरद पवार साहेबांनी अनेकांना मंत्री केलं, हा त्याच्यामधलं अंतर आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचा शब्द उच्चारणं योग्य नाही, त्याचा मी निषेध करतो.